नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण आईस्क्रीम कसं बनवायचं ते बघूयात। आईस्क्रीमचे खूप सारे प्रकार बघितलेत, कुल्फीचे प्रकार बघितलेत, लिंक्स खाली देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा। मँगो कुल्फी, मावा कुल्फी, पान आईस्क्रीम, त्याचबरोबर रोज आईस्क्रीम, चॉकलेट आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम, मँगो आईस्क्रीम, असे वेगवेगळे प्रकार बघितलेत, मिल्कशेकचे प्रकार बघितलेत वेगवेगळे। तर आज आपण मस्त थंडगार, क्रीमी आणि कमीत कमी त्रासाची कॉफी आईस्क्रीम कशी बनवायची ते बघतोय। तर इथे बाउलमध्ये मी फ्रेश क्रीम घेतलाय, बाजारामध्ये मिळतं तेच फ्रेश क्रीम घेतलंय मी हे, आणि त्यातलं लिक्विड वगैरे सेपरेट नाही केलं, ॲज इट इज आहे तसा अख्खा टिन या बाउलमध्ये रिकामा केलाय। आणि आता मी हा बाउल आहे हा 1 तासभर मी फ्रीजरला ठेवणार आहे। 1 तासभर फ्रीजरला ठेवायचं, सोडून द्यायचं। क्रीम आपलं थंड होतंय तोवर आपण कॉफीचं मिश्रण बनवून घेऊयात। तर त्यासाठी इथे पाव कप इन्स्टंट कॉफी आहे, कुठल्याही ब्रँडची कॉफी पावडर तुम्ही वापरू शकता, नेस्ले, ब्रू, कुठलाही ब्रँड चालेल। त्याचबरोबर अर्धा कप पिठी साखर, तर ही दिसताना जास्त दिसते कारण मी मिक्सरला फिरवून घेतली आहे। अर्धा कप साखर घ्यायची, म्हणजे जेवढी कॉफी आहे तेवढा त्याच्या दुप्पट साखर घ्यायची, मिक्सरला फिरवून ती वापरायची, प्रमाण इकडे तिकडे करायचं नाही। अर्धा कप पिठी साखर म्हणजे अर्धा कप नका घेऊ, अर्धा कप ॲक्च्युअल जी खडा साखर असते ती घ्या, मिक्सरला फिरवा आणि मग ती यामध्ये घालायची। आणि जेवढी कॉफी आहे तेवढंच पाणी, म्हणजे पाव कप पाणी, पाव कप कॉफी पावडर, अर्धा कप पिठी साखर आणि पाव कप पाणी। आता हे मिसळून घेऊयात, म्हणजे हे पिठी साखर उडत नाही। आणि हे आता ब्लेंड करून घ्यायचं, एक 4 ते 5 मिनिट छान असं क्रीमी होईपर्यंत। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस। गेल्या आठवड्यातील विजेते आहेत जागृती कांबळे, अमोल जवेरी आणि प्रणिता शिंदे। तुम्हाला लवकरच तुमच्या भेटवस्तू पाठवण्यात येतील। 1 मिनिटभर बीट करून झालं की तुम्ही बघू शकता याचा रंग पेल व्हायला सुरुवात झाली, हे थोडंसं दाटसर व्हायला लागलंय। आता हँड ब्लेंडर नसेल तर सेम प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता। सगळं मिश्रण मिक्सरमध्ये घाला आणि मस्त असं क्रीमी थिक होईपर्यंत ब्लेंड करा। चला तर मग आणखी एक साधारण 3 मिनिट बीट केलं की तुम्ही इथे बघू शकाल हे मिश्रण मस्त असं थिक, क्रीमी आणि ऑलरेडी कॉफी आईस्क्रीम सारखं दिसतंय। पण आता काय करायचं, आता पुन्हा हे मिश्रण फ्रीजमध्ये एक अर्धा तास थंड करण्यासाठी आपण ठेवून देऊया। एक साधारण तासभर मी हे फ्रेश क्रीम मस्त असं थंड करून घेतलंय। आता हे आपण बीट करून घेणार आहोत, सेम बीटर वापरते, त्याचं जे कॉफीचं क्रीम आहे ते तसंच ठेवलंय। आता हे 1 मिनिट बीट करून घेतलं की हे छान असं स्मूथ आणि क्रीमी होतं। दाटसर नाही होणार कारण आपण यामधलं जो पातळ पोर्शन असतो दुधाचा तो काढून नाही घेतला, पण एनिवेज आपल्याला तशीच कन्सिस्टन्सी हवी आहे। आता हे जे कॉफीचं मिश्रण आपण बनवून घेतलंय हे यामध्ये घालूयात। आता तुम्हाला कितपत स्ट्रॉंग ही आईस्क्रीम आवडेल, कॉफीचा फ्लेवर कितपत आवडेल तितकं हे घालायचं यामध्ये। मी ऑलमोस्ट हे सगळं घालते, त्यामुळे छान अशी रिच आणि क्रीमी लागते ही आईस्क्रीम। परफेक्ट। आणि आता हे बीट करून घेऊयात। परफेक्ट, मस्त असं क्रीमी झालं हे मिश्रण। आता काय करायचं, आता एक डबा घ्यायचा प्लास्टिकचा,
यामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. आता तुम्हाला जर गोडसर हवं असेल आणखी, माझ्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. पण तुम्हाला आणखी थोडीशी जास्त गोडसर आईस्क्रीम एक्सपेक्टेड असेल तर जेव्हा तुम्ही फ्रेश क्रीम व्हिप करता तेव्हा त्यामध्ये एक 3 ते 4 चमचे पिठी साखर ॲड करू शकता. मस्त, खूप सुंदर दिसते. झाकण लावायचं आणि हे फ्रीजरमध्ये रात्रभर किंवा कमीत कमी एक 12 ते 13 तास सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथे एक डबा आईस्क्रीम मी आधीच सेट करून घेतलेलं आहे आणि आता चेक करूयात. आहा, जबरदस्त दिसतंय. आईस्क्रीम स्कूप घ्यायचा. मस्त, तुम्ही बघू शकाल किती रिच, क्रीमी आणि थिक झालंय. जबरदस्त. स्कूप काढून घेऊयात. जबरदस्त, खूप छान. आणि अर्थातच आता गार्निशसाठी थोडंसं चॉकलेट सिरप आणि थोडंसं इथे राहिलेलं आहे. मुलं घरात आहेत त्यामुळे आईस्क्रीम फस्त झालं आहे. जसं मी सांगितलं की मला कमी गोड लागतं, पण तुम्हाला आणखी लागत असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण वापरा. म्हणजे जितकं क्रीम आहे त्याला एक 3-4 चमचे साखर तुम्ही घालू शकता, पण माझ्यासाठी ही परफेक्ट चव आहे. तर हे सोप्या पद्धतीचं कॉफी आईस्क्रीम नक्की बनवून बघा. बनवून पाहिलं तर लिंक कॉपी करा, मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप फेसबुकला शेअर करा, फोटो काढून मला पाठवायला विसरू नका. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.